जय श्री अनंता लक्ष्मीकांता आरती ओवाळू दयाळा आरती ओवाळू कसा संकट पडतारावे कसा संकट पडतारावे अनंत कळवाळू माझे नाव गिरीश राजाराम सिरसाट. ही आमची जी आता या अनंत चतुर्दशी जाता न्ही आमकां सांगलेल्या प्रमाणे आमचो जो पणजो आसलो तो सुर्ला तारी रावतालो आनी थंय तांकां तेवट्यान सवेरे आहा न्ही थंय तांकां तो दोरो मेळ्ळो आनी थंयच्यान तेंच्यांनी ही अनंत चतुर्दशी करपाक सुरवात केली. आज आमची 5वी पिढी ही आमी अनंत चतुर्दशी करता. तर आमी कितें करता आमकां तो दोरो मेळ्ळो न्ही तो दोरो पुजा जाल्या उपरांत विसर्जन करता म्हणजे तो दान करता आमी ब्राह्मणाक. तो व्हरून मागीर तो विसर्जन करता जावं न्हंयेन सोडटा जावं कोणाकूय दिता जाय तें आमकां खबर ना पूण दान करता आमी ताका मागीर तेणें तें सोडप जावं कितेंय करप असो म्हणून आमकां तो मेळ्ळो. आनी कितली वर्सां जाली आतां म्हाका सांगूंक तुका कळना म्हणजे म्हाज्या 500 वयर गेली आसतली ती कित्याक आतां आमची 5वी पिढी. 5वी पिढी बरोबर. पळय तो गणपती कितले दीस आसता? गणपती आमचो 1.5 दीस. ताच्या उपरांत मागीर तुमी तयारीक लागता अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशी तयारी रावता. कशी आसता सादारण तयारी? आं तयारी कशी आसता? 14 हे आसता. 14 फळां ती हेजी म्हणटा फराळ म्हणून करता. तेतून सगळे जे आसता न्ही ते कितें म्हणटा तेका तो नेवरी करिना फक्त पुल्लिंग जें कितें आसा न्ही लाडू जावं चंद्र सूर्य अशें ते करून ते फराळ तो दवरता आमी 14 फराळ. 14 तारीख सगळे 14 भाज्यो सगळे 14 गाठीची ताका ह्या घालता कितें दोरो बांदप. दोरो बांदता. आतां बांदचो पडटा पळय. मागीर ते हें आसता पळय कितें पळय आमी हें घालता न्ही वस्त्र ते 14 गाठीचे अशें सगळे 14 28 जोडी. एक जोडी 2 जोडी अनंता. ही तुम्ही 5वी पिढी तुम्ही करता. तुम्ही सगळे जॉईंट फॅमिली सगळे हांगाच रावतात. हांगा कोणूच हांगा कोणूच रावता. चवथी घेतात. चवथी नित्य पूजा आहा डेली पूजा. ही नित्य पूजा म्हणजे हांव करता आनी घरा वता. ते दोरे आमी वर्सभर पुजूंक जाय ते हितून घालून दवरता. हे आतां आमी बांदले न्ही ते डबीन घालून दवरतले तेची वर्षभर पूजा करप आणि मागीर ते बांदून परत दुसऱ्या वर्षी विसर्जन करप. ओके. आता म्हाका तुम्ही आता इतली वर्सां करता तुमची फुडली पिळगी आसा तांकां तुमी हे कशें व्रत तुमी परत सांगतले तुमी कशें तेंच्या कडेन फुडें पावयतले तुमची फुडल्या पिढीन ते आमचे बरोबर येता न्ही ह्या हितून ते भाग घेता सगळे. आतां हो जे आसा हे भुरगे आहा न्ही हे सगळे हांकां आवड आसा भितर तांकां कळ्ळां की आमचें हें आदी पासून चलत येयलां आनी म्हणटा न्ही आतां ते सगळेच म्हणटा की आमी चलोवया दवरूं नये कशे पर्यंत करपाचें. नमस्कार, माझं नाव यश गजानन खांडेकर. आज अनंत चतुर्दशी असल्यामुळे अनंताची पूजा या घरी केलेली आहे शिरसाट कुटुंबियांनी. दरवर्षीप्रमाणे पिढ्यानपिढ्या त्यांच्याकडे चालू आहे आणि त्यांनी आज पण ती पूजा केलेली आहे. तर या कथेचं असं महत्त्व सांगितलं गेलंय की पुरातन काळी जेव्हा युधिष्ठिर आणि पांडव त्यांनी पहिल्यांदा हे व्रत श्रीकृष्णाला विचारलं तर त्याची कथा अशी आहे की त्यांनी जेव्हा जरासंध राजा होता तो त्या काळी भरपूर प्रभावाने मोठा होता त्याला पराभूत करून त्याच्यावर आपलं विजय मिळवावा म्हणून युधिष्ठिराने श्रीकृष्णाला विचारलं की असं कुठलं व्रत आम्ही केलं तर आम्हाला त्याच्यावर विजय मिळेल. तर तेव्हा श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला म्हणजे धर्मराजाला ते व्रत सांगितले नाही अनंत कथेचं. तर अनंत पूजेचं कथेचं किंवा आपण पूजा कशी करावी हे त्यांनी सांगितले नाही. आणि तेव्हा त्यांनी सांगितले नाही की पुरातन काळी कौंडिल्य नावाचे एक ऋषी होते. त्यांनी शिला नावाच्या एका पत्नीशी म्हणजे राजकन्येशी लग्न केलं आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन त्यांनी हे त्याच्या पत्नीने म्हणजे शिलेने व्रत केलं
जसं त्यांनी सांगितले कुटुंबियांनी तसं एक नाग त्यांनी तयार केले तो त्याचं स्थापन केले आणि त्याची पूजा केली. असे 14 प्रकारची फळं 14 प्रकारचे वेगवेगळे विषय आणून ते अनंताला अर्पण केले आणि ती पूजा केल्यामुळे त्यांना पुढे जाऊन धनधान्य वगैरे सगळे संपत्ती गाई गुरं वगैरे सगळं मिळालं. अशा प्रकारचं पुरातन काळात हे व्रत सांगितलं गेलंय आणि श्रीकृष्णाने पहिल्यांदा पांडवांना हे व्रत सांगितलं. आणि हे व्रत किती वर्ष केलं जातं? हे व्रत पहिल्यांदा त्यांनी सांगितले 14 वर्ष तुम्ही हे करू शकता आणि 14वं वर्ष पूर्ण झाल्यावर त्याचं उद्यापन करायचं आणि ब्राह्मणाच्या ते दान धर्म करायचा आणि अर्ध त्याचं फळ जे काय नैवेद्य वगैरे असेल तो आपण खायचा असं हे. पण हे पुढे नंतर 14 वर्षानंतर कंटिन्यू करू शकतो आपण? ते जसं सांगितलं गेलंय वडोलोपार्जित तसं करू शकता किंवा एकदा 14 वर्षाचं पूर्ण झाल्यावर परत पुढचं 14 वर्षाचं करू शकता.